हाय हॅलो मिशन क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण नवीन रेसिपी बघूयात। इथे मी 2 कांदे कापून घेतलेले आहेत, लसूण आणि खोबरं, थोडी कोथिंबीर घ्यायची आहे। तर आता प्रथम आपण कांदे भाजून घेणार आहोत। इथे मी गॅस टाकण्याच्या कांदे टाकून भाजून घ्यायचे आहे। बघू शकता इथे आपण आता एवढं मसाल्याच्या भाजीसाठी आपण साहित्य घेतलेलं आहे। मी 1 वाटी खोबरं किसून आणि भाजून घेतलेलं आहे। 2 चमचे मोठे 2 चमचे मी थोडी तीळ घेतलेली आहे, 2 चमचे 2 चमचे खसखस घेतलेले आहे, 2 कांदे घेतलेले आहे, 2 चमचे मी धणे घेतलेले आहे आणि कोथिंबीर, लसूण आणि अद्रक हे सगळं साहित्य आता आपण वाटून घेणार आहोत। इथे बघू शकता अशा आपण मिक्सरमध्ये कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि धणे टाकून घेतलेले आहे। आता आपण हे प्रथम दळून घेणार आहोत। इथे बघू शकता आता आपण मसाला दळून घेतलेला आहे। तर आता आपण भाजीला फोडणी टाकणार आहोत। इथे मी असं छान बारीक दळून घेतलेलं आहे। आपलं सगळं साहित्य मी मिक्सरमध्ये छान असं बारीक दळून घेतलेलं आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने दळून घ्यायचे। आता आपण भाजी टाकू। तर आता आपण गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे। इथे बघू शकता 2-3 चमचे आपण तेल टाकून घेणार आहोत। इथे बघू शकता तरी व ग्रेव्हीचा मसाला मी 2 चमचे घेतलेला आहे आणि आंबाडी मसाला मी 1 चमचा घेतलेला आहे। 1.5 चमचे मी लाल 1.5 किंवा 2 चमचे आपण लाल तिखट 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा मी हळद घेतलेली आहे। इथे बघू शकता 3 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे। मोठे 3 पळ्या आपण तेलामध्ये जी पळी असते ती त्याप्रमाणे मी 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। तर आता इथे आपण आधी कांदा, लसूण, अद्रक पेस्ट टाकून घेणार आहोत। इथे बघू शकता खोबरं, खसखस आणि तीळ याचं वाटण आपण वेगळं दळून घेतलेलं आहे। याला पण आपण आता हे परतून झाल्यानंतर ते नंतर टाकून घेणार आहोत। आपण अद्रक, लसूण आणि कांदा पेस्ट, कोथिंबीर हे आधी प्रथम टाकून घेतलेले आहे। दळलेलं पेस्ट आपण दळलेलं वाटण याच्यात आपण टाकून घेतलेलं आहे। आता याला छान असं तेलात परतून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने त्याला परतून झालं की आपण इथे बघू शकता आता आपला हा कांदा, लसूण परतून झालेला आहे छान अशा पद्धतीने। आता याच्यात आपण हे मसाला टाकून घेणार आहोत। 3 चमचे आपण आता छान याला परतून घ्यायचं आहे। हे परतून झालं की आपण याच्यात थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत। इथे बघू शकता असं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे। याला छान परतून द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने। तर आपल्या फोडणीला आता हे आपण याच्यात अद्रक, कांदा, लसूण, कोथिंबीर टाकून घेतलेलं पेस्ट आपण आता तेल सुटलेलं आहे। आता इथे आपण इथे बघू शकता आता हे वाटण आपण याच्यात टाकून घेणार आहोत। अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे। याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला परतू द्यायचं। 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। त्याच्यात मी थोडं मीठ, स्वादानुसार मीठ आणि थोडं तिखट, हळद टाकून घ्यायची आहे। असं हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। आणि याच्यात आता आपण थोडं पाणी टाकून याला असं घट्ट थोडं भिजवून घ्यायचं आहे हे बेसन पिठाला। आता इथं आपण भाजीला उकळी आलेली आहे। आपल्या मसाला आपण टाकून सगळं परतून आणि मसाला आपल्या इथे भाजी उकळलेली आहे। तर आता याच्यात आपण हे डबू वडे असे तोडून घ्यायचे हे बेसन पिठाचे। इथे बघू शकता आता हे मी काढून घेतलेलं आहे। थोडं थोडं पाणी टाकून आता आपण ते मळून घेणार आहोत। इथे बघू शकता अशा मी इथे मळून घेतलेलं आहे। इथे असं पातळ करून घेतलेलं आहे। आता याच्यात आपण हे डबू वडे असे सोडून घ्यायचे आहेत। बघू शकता असे छोटे छोटे भज्यासारखे आपण याच्यात सोडून घ्यायचे। असे डबू वड्याची भाजी आपल्याला खूप छान लागते। बेसन पिठाचे डबू वडे याच्यात असे तोडून घ्यायचे अशा पद्धतीने इथे बघू शकता। आणि याला असं छान 5-10 मिनटं उकळू द्यायचे, शिजू द्यायचे हे डबू वडे याच्यामध्ये ह्या भाजीमध्ये अशा पद्धतीने। अशा प्रकारची भाजी खूप छान लागते। तुम्ही पण नक्की कसं हे टाकल्यानंतर आपण 5-10 मिनटं असं छान
उकळून घ्यायचं आहे। इथे बघू शकता आता आपण वडे सगळे तोडून घेतलेले आहे। असे 5-10 मिनिटात आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे। असे शिजले की ते आपले असे वडे वरती येतात। अशा पद्धतीने आपली डबोवड्याची भाजी अशी छान तयार होते। तर आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे। इथे बघू शकता सगळे डबोवडे आपले वरती तरंगून आलेले आहेत शिजून। तर आता ह्या स्टेजला आपण समजून घ्यायचं की आपले वडे तळलेले आहे आणि आपली भाजी पण झालेली आहे। तुम्ही पातळ घट्ट तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही ठेवू शकता। तर व्हिडिओ आहे आता आपण इथे मीठ टाकून घ्यायचं आहे। 1.5 चमचा मी मीठ टाकून घेणार आहे। तुम्हाला कमी जास्त त्याप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे। मी 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला असे छान तरंग आलेला आहे, तरी आलेली आहे। तर आपली भाजी तयार झालेली आहे। अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। इथे बघू शकता अशा पद्धतीने आपली डबोवड्याची भाजी तयार झालेली आहे। ही चिकनपेक्षा आणि नॉनव्हेजपेक्षा ही भारी झालेली आहे। इथे बघू शकता बघता क्षणी खावीशी वाटते। तर ही रेसिपी जेवणाचा ताट बघूयात। आपल्या जेवणामध्ये आज काय काय आहे। इथे आहे डबोवड्याची भाजी, काकडी आणि पोळी। अशा पद्धतीचा आज आपलं जेवणाचं ताट आहे। तर हे जेवणाचं ताट आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त रहा।